हो हो
आहे तुला मनात मनापासून ते विचारून या लोकांचा अपमान व्हायला
हॅलो, सर्व भाविकांना विनंती आहे, जगद्गुरू श्री शंकराचार्य स्वामी महाराज यांचं नुकतंच पदार्पण होणार आहे, तरी कृपया सर्वांनी प्रवेशद्वाराजवळ येण्याची विनंती आहे. सर्व भाविकांना विनंती आहे, त्यांनी रस्त्यावरती 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर पार्क केलेले आहेत, त्या कृपया पार्किंग मध्ये लावाव्या. सर्व भाविकांना विनंती आहे, त्यांनी रस्त्यावर पार्क केलेल्या 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर ग्राउंड मध्ये लावाव्यात. नाहीतर सिक्युरिटी स्वतः काढतील. हो बाळा गुरु हो बाळा इकडे या जरा.
मंदिर परिसरामध्ये जे स्वयंसेवक आहेत त्यांनी तर स्टेजच्या इथे यावं. मंदिर परिसरामध्ये जे स्वयंसेवक आहेत त्यांनी स्टेजच्या इथे यावं.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रीदेव रामेश्वर पंचायतमूर्ती वज्रलेप कार्यक्रम आणि पुनर्प्रतिष्ठापना विधी यासाठी श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य स्वामीजी संकेश्वर मठाधिपती यांचं इथे आगमन झालेलं आहे. त्याचे सहकारी यांचे आगमन झालेलं आहे. ते देवस्थानतर्फे सर्व ब्रह्मवृंदांतर्फे आणि सर्व ग्रामस्थांतर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. ओम नमः शिवाय श्री नमस्कार श्री गुरुदेवाय नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं श्री गुरुदेवाय नमः. श्रीपादराजं श्रीरामं तत्पदं. श्रीदेव रामेश्वर मंदिर देवस्थान
दिनांक 1 मार्च 2026 रोजी गलाकर्षण विधी झाला. त्यानंतर वजरले आणि त्यानंतर जो व्हायचा तो मूर्तीमुळचा पुढे प्राणप्रतिष्ठा सोहळा. या सोहळ्याच्या साठी प्राथमिक उपस्थिती म्हणून श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य संकेश्वर पीठाचे पीठाधिपती यांची प्रार्थनीय उपस्थिती इथे झाली. त्याचप्रमाणे इथे ब्राह्मण वेदोचार्य उपस्थित आहेत. यांच्या चरणावर शिरसाष्टांग नमस्कार करतो. आणि श्रीदेव रामेश्वर देवस्थान कमिटी, देवस्थान प्रमुख, 12-5 संप्रदाय पहाटेचे सर्व मानकरी, सेवेकरी, समस्त रयता, ग्रामस्थांच्या वतीने आपण चरणांवर नमस्कार करतो. अद्वैत वेदांच्या संरक्षणासाठी, हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी, प्रसारासाठी श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य, आद्य जगद्गुरू शंकराचार्य यांनी भारतामध्ये जे 4 पीठ स्थापन केले होते. पूर्वेकडे गोवर्धन पीठ, जे आता ओडिसा जगन्नाथपुरी येथे आहे, आणि त्याचं कार्य वेदांच्या ऋग्वेदाप्रमाणे चालतं. जो पश्चिमेला आहे तो श्रीकृष्ण यांच्या द्वारकाभूमीमध्ये शारदा पीठ, ज्याचं कार्य चालतं सामवेदाप्रमाणे. उत्तरेकडे आहे तो सध्याच्या उत्तराखंड बद्रीनाथ इथे ज्योतिर्लिंग, त्याचे कार्य चालतं अथर्ववेदाप्रमाणे. आणि अर्थात कर्नाटकमध्ये तुंगभद्रा नदीच्या काठी जो शृंगेरी पठ आहे, त्या शृंगेरी पठाचं कार्य चालत आहे ते वेदांच्या यजुर्वेद प्रमाणे. याच पीठाच्या, शृंगेरी पीठाच्या जगद्गुरू 16व्या शतकातील विद्यानंद भारती यांनी म्हणजे इसवी सन 1553 मध्ये ज्या संकेश्वर संलग्न करवीर पीठाची स्थापना केली, त्या पीठाचे विद्यमान श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य पीठाधिपती यांचा या भूमीमध्ये आगमन होणं, या सोहळ्याला त्यांची उपस्थिती राहणं हा एक सुवर्ण क्षण या भूमीवर आपल्या सर्वांसाठी आहे. त्यामुळे हा दुर्दर्शकारा योग आपण म्हणूया की वजलेप आणि महाराजांची उपस्थिती. याच्या नंतर आपण इथे म्हणजे महाराजांची पाद्यपूजा पण करणार आहोत. तर मी श्री खांडेकर गुरुजी आणि परकाका मुंडे गुरुजी यांना मी विनंती करेन की त्यांनी पुढची सूत्र आपल्या हातात घ्यावी. तोपर्यंत मी सर्व भाविक भक्तभाईंकडे विनंती करेन की त्यांनी आपल्या जागेवर स्थानापन्न व्हावं. सर्व मानकरी आणि सेवेकरी आणि सर्व ग्रामस्थांना मी विनंती करेन की त्यांनी स्टेजच्या समोर ज्या खुर्च्या मांडलेल्या तिथे स्थानापन्न व्हावं, म्हणजे सगळ्यांना ह्या विधीचा आनंद घेता येईल आणि स्टेजवर कोणीही थांबू नये, कोणी बसू नये. नमस्कार.
सगळे सगळे खाली बस. समोरच्या बाजूला बस. लिंक नाही दिली आणि बाकीचे सगळे गरज आहे तितकेच राहून दे. बाकीचे सगळे समोर बसून दे. बसून घ्या सगळ्यांनी, खुर्चीवर बसून घ्या सगळे. खुर्च्या आणि बसून घ्या तिथे. मागच्या नाही दिसेल कार्यक्रम आणि तुम्हाला बघता येईल. सगळे पुढे जरा बाकीचे सगळे थांबा, पाठीमागे सगळे क्या बोलते इकडे सगळं मागे लावते. व्हिडिओ मारा ब्लॉगर आहे ना. दोन मिनिटं फक्त क्लोजअप देतो, नंतर येतो मागे. Gracias.
सर्वे सप्तदिका सुंदर वेद जगवेद नामवेद वेदना अंगै जगदात वेद सिंधुस्मान जगदात गायत्री दाते जाते वेदा आयंत देव पूजा संगल का कावंदे जमने बोधा दल देना गंगा विजय सिंधु देंगुरो कलजे गंगा जलमति तालावा हयामी वरणाय वादन दुष्पंद वर्यामी अपवित्र पवित्र वा गर्भा प्रसन्न जो विवाह सुले सुंदरी का गंधवाया अभ्यंतर शुचि नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमो बलेभ्यः प्रपादुकाभ्यः आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमो सुलक्ष्मी परिपादुकाभ्यः श्री जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः ध्यायामि ध्यायकनाटे समर्पयामि आगच्छति देवेश देवराज जगदेव्यमाणा मया पूजां गृहाण सर्वसत्तम श्रीमद् जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः आवाहयामि आवनाटे समर्पयामि नानारत्नमायुक्तं गात्रस्वर विभूषितं मातनते देवेश प्रीत्यर्थं प्रतिवेदा जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः पादयोः पाद्यं समर्पयामि नमस्ते देव देवेश नमस्ते धर्मे नमस्ते राधाराधना प्रतिवेदा जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः अर्घ्यं समर्पयामि परमगौरव जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः आचमनीयं समर्पयामि गंगा गोदावरी रेवापयोने नर्मदा जले नारदोदमया देवध्यानं तिंगुरुमे जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः स्नानीयं समर्पयामि कामधेन समद्भुतं देवरजे विश्रतोत्तम योत्सामे देवेशं नानार्थं प्रविवेदा जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः आद्यं स्नानं करना दोनों पाणी देवस्नानंदराजनीयं समर्पयामि चंद्रमंडल गंगाधं सर्वदेव प्रियंदे स्नानासनमया दत्तानीश्वर प्रतिवेदां जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः दधि स्नानं समर्पयामि दधि स्नानेन शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानेन आचमनीयं समर्पयामि कामधेन आचम करण महाराज नेत्रदेव समाजं वरितं परमोत्सानं प्रतिवेदा जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः दुर्गस्नानं समर्पयामि दुर्गस्नानेन शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानेन आचमनीयं समर्पयामि पति समर्पन्नं पीयूषदृशं मधो नानार्थमया दत्तानीश्वर प्रतिवेदां जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानेन शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानेन आचमनीयं समर्पयामि केशुदण्डसंस्कृतदिव्यकरयालिं समर्पयामि महाभोग्याभितो भवतुरेश्वरो जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः शर्करास्नानं समर्पयामि शर्करास्नानेन शुद्धोदकस्नानं शुद्धोदकस्नानेन आचमनीयं समर्पयामि कर्पूरैलासमायुक्तं सुगन्धिद्रव्यसेकं गन्धोदकमया दत्तं स्नानार्थं प्रतिवेदा जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः गन्धोदकस्नानं समर्पयामि गन्धोदकस्नानेन शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानेन आचमनीयं समर्पयामि जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः माङ्गलिकस्नानं समर्पयामि स्नानार्थं प्रतिवेदां जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः माङ्गलिकस्नानं समर्पयामि माङ्गलिकस्नानेन उष्णोदकस्नानं समर्पयामि पंचांगपूजा समर्पये विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः फलोद्भवपुष्पपत्राणि समर्पयामि जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः धूपं समर्पयामि जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः दीपं समर्पयामि जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः नैवेद्यार्थे वरदत्ताभिर्भोगवाद्यनैवेद्यं समर्पयामि प्राणाय नमः अपानाय नमः व्यानाय नमः उदानाय नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि
श्रीयतां प्रजमानविसृज्यविजयं कुर्यात् जितंदे पुंडरीकाचानमते विवाहनाथ ब्रह्मण्यनमते महाबलपमया नमो हिरण्यगर्भाय प्राणाय विद्रोहिणे नमो वासुदेवाय शुद्धज्ञानस्वरूपिणे देवानाथानमानाञ्च सामान्य वसुदेव सर्वदाय नन्दो निजामि शरणन्तव एकस्मात् लोकस्य दृढानो भारतदाते जतानन्दाय ब्रह्माय आत्मादा नोदारदाकरं भोगामनन्दं स्वामे वचनं प्राप्य निसरन्देवनेशनः तदेव उपजाकारो नाहि धान्यनिदातं तदा विदुजाकारो भक्तानां प्रकाशते नैव किञ्चित् प्रोक्षन्ते न प्रत्यक्षोत्कर्षते नैव किञ्चित् दृश्यन्ते न चरित्रोत्कर्षते कार्याणां कारणं पूर्णं वचनं वाच्यं समं योगिनां परमावदित्यं वदन्ति परमविदः अहं वेदोद्वेवेदो नवतारे विनमयावहे वैवं पुण्डरीकाचार्यजामे शरणं परं कार्ये ज्योतिर्गणवेद्यो दिग्गुरवादिजादिधोजविवेकदोषापि वर्तते मे महान्यं स्वरपादकं राजन्दं निवेदनम् आन्द्रेषुवे निमित्तं गुजरस्यासि येन गच्छामि सततिं विज्ञानये सम्प्राप्तं यद्दं ज्ञानमयं निर्माणं वेदेवम् आभूतस्य परिचयः गुरुदावयाताय सम्प्रतित्वमर्यममायनादं जन्देयं दावदात् मेघुदेशः अरामवदञ्चित्तमोदे पादेवदं कामयवैष्णवसन्तु सर्वजनमग्रेवरं गुरुरस्य हरे सुखं सुरगन्धनेयं ग्रामार्गं ज्ञानविरमण्ये सुरास्वामी विजयं ब्रह्मविष्णुमेन्द्राः वासुदेवो जगन्नाथ सुदासनेन्द्रभो प्रतिमजानजयवन्द विजयादियागणोमि भगवाने मुपैन्द्रपिता वरुणपवनजयवन्नादक्षसदाग्रहा ब्रह्मणादेवा सर्वे दिक्पाथा पन्तवेदा कीर्तिलक्ष्मीन्द्रे मेधा प्रतिरताभ्यां देवदेवजाभू शान्तिकान्ति सुतेजमाता एते स्वामी जयन्तो देवतस्मागाः हरिणेश्वरमाभोमो विजयकसागराः रास्वामी विजयन्तो रामवेदितरिताः देवानां वैद्यराय विराजतमनकाः विजयोमनि योगावो देवो अग्रैव चो देवो मध्यं सुगानागा दैत्यासा प्रधानाः अस्त्राणि निर्माणे राजानो वाहनानि च औषधानि च रत्नानि कालस्य वैवाजे सर्वसागराशया तीर्थानि जलमार्गाः एते स्वामी विजयन्तो सर्वकामार्थसिद्धे अमृता विजयको सुधाते पुरुषे दुर्टे शास्तु सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु सर्वभूषादिके सौम्ये लोकलज्जा निवारणे अयोपवादिते तुभ्यं वाससे प्रतिगृह्यताम् जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः वस्त्रो वस्त्रादेवाधत्वत्वस्त्रे समर्पयामि देवनमस्ते दोत्राणि मामोदसागरा ब्रह्मदोत्रं दोत्रीयं प्राणपरमेश्वर जगद्गुरु शंकराचार्य पादुकाभ्यो नमः उपवीतार्थक्षदान् समर्पयामि श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं लेवनं दुरद्वेष चन्दनं प्रतिगृह्यताम् जगद्गुरुशंकराचार्य पादुकाभ्यो नमः विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि अक्षता सन्नुला शुभ्रा कुङ्कुमेन विराजिताः मया निवेदिता भक्त्याग्रहाण परमेश्वर सर्वाङ्गनाथे अक्षतान् समर्पयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया रतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम् सेवन्ति कामकुलचम्पकपाटलाब्जैः पुण्णाभिजातिकरवीररथपुष्पैः विलवप्रवादतनुश्रीधरमालदेवे त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीदो जगद्गुरुशंकराचार्य पादुकाभ्यो नमः कालोद्भव वैभवोपलब्धवक्त्राणि पुष्पाणि अंकुराणि दलानि च समर्पयामि
वनस्पतिरसोद्भूतो अन्नार्यो गन्धौत महाग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां जगद्गुरुशङ्कराचार्य पादुकाभ्यो नमः धूपं समर्पयामि काचन जगदसंयुक्तं वन्दिना योजितं मया दीपं ग्रहणदेवे च त्रैलोक्यनिकराप मोक्षादीपं प्रेष्यामि देवाय परमात्मनेत्राय मां दीपोऽयं प्रतिगृह्यतां जगद्गुरुशङ्कराचार्य पादुकाभ्यो नमः दीपं समर्पयामि नैवेद्यं गृह्यतां देवोक्तिमि यत्रां गुरो विष्णवे वरन्दे परत्वजवरान्वितं कर्करारण्यकाद्यानि दरिक्षे रक्तानि च आहारं भक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम् जगद्गुरुशङ्कराचार्य पादुकाभ्यो नमः नैवेद्यार्थे व्रतसावित्रभोगार्थे नैवेद्यं समर्पयामि प्राणाय नमः पानाय नमः व्यानाय नमः दानाय नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि उत्तराभूषणं समर्पयामि असप्रसादनं समर्पयामि उपप्रसादनं समर्पयामि आचमनीयं च समर्पयामि महादेव्यं नागवल्लादनं नरपुरैलं मायिकं ताम्बूलं प्रतिगृह्यतां ताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हेमवीनविवाहतो अनन्तमुण्डफलदामदशान्तिं प्रयच्छ मे किञ्चिद्व्यावहारिकद्रव्यदर्शनं समर्पयामि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं दुर्जराजनं निर्मातलप्रदानेन सफलाष्टमनोरथाः नानाविधसुमधुराणि नारिकेलफलं च समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तरगतानि जातानि तानि विनश्यन्ते प्रदक्षिणापदे पदे जगद्गुरुशङ्कराचार्य पादुकाभ्यो नमः प्रदक्षिणापदे नमस्कारं समर्पयामि नमोऽस्मन्ताय सर्वमूर्ते पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः नमोऽस्मन्ताय सर्वमूर्ते सर्वदाजिरोरमणवे सर्वनाम्ने पुरुषाय सर्वकोटियुगधारिणे नमः जगद्गुरुशङ्कराचार्य पादुकाभ्यो नमः नमस्कारं समर्पयामि नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमः सुलक्ष्मी परिपादुकाभ्यः जगद्गुरुशङ्कराचार्य पादुकाभ्यो नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि धर्मे प्रीतिं सर्वतिं देववक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि मुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोराकटादुद्धरास्मान् नमस्ते आवाहनं न जानामि निर्वाचनं पूजानेव जानामि यमिदां परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यद्पूजन मया देव परिपूर्णं तस्मै आज्ञाचरणनासे त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरो प्रार्थना स्तोत्रं समर्पयामि यस्य स्मृत्याचनामोक्त्यादपः पूजा क्रियादिषु न्यूनं पूर्णता याति सत्यो वन्दे तमच्युतम् अनेन यथाशक्तिकृतपूजनेन भगवान् तेन श्री जगद्गुरुशङ्कराचार्यः प्रीयताम् येते का बघा विष्णूची म्हणा नारायण सुरपुर आवडी गंगाजळे पाप आत्मन पाहतून कुठे आत्मन पहा पण त्यांना आहे ना काय झालं शंकराचे त्याची आहे पाठ तुझी पाठ माहिती तेव्हा त्याची आहे पाठ उदयची पाठ आहे उदय इकडे
स्टीलचा पाहिजे. निरंजन पाठवून देशील. या अगरबत्ती घेऊन जा आणि निरंजन पाठवून कापूर कापरा. आता आरतीला सुरुवात होते. त्या आहेत त्या तिथेच सर्व मंडळी बसून घ्यायचे. कर्पूरगौरं करुणावदानं संसारसारं भजेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवन्मवानि सहितं नमामि. आत्मन्भगवान् परमात्मन विष्णो भूतात्मन सर्वात्मन विष्णो वेदात्मन दैवात्मन कालात्मन विष्णो प्राणात्मन ज्ञानात्मन दक्षात्मन विष्णो. जय देव पुरुषोत्तम विष्णो पावन परम परात्पर परमेश्वर विष्णो. जय देव सृष्टिस्थितिलय कारण भयहारण विष्णो निजरूपैक विहारण तमहारण विष्णो. शरणागत वरदायक जलचारिण विष्णो विश्वव्यापक विधिहरत महारण विष्णो. जय देव पुरुषोत्तम विष्णो पावन परम परात्पर परमेश्वर विष्णो. जय देव विश्वेश्वर विश्वंभर वामनवर विष्णो दामोदर सुंदरतर दानवहर विष्णो. गोवर्धनधर गोपी गोरक्षक विष्णो श्रीधर श्रीबल श्रीशंकर विष्णो. जय देव पुरुषोत्तम विष्णो पावन परम परात्पर परमेश्वर विष्णो. जय देव गरींद्रांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे आनंद भोजन भावे ओ भाविन सद्गुरुनाथ महाराज की श्रवणजनं वा मानसं वा अपराधं विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. सद्गुरुनाथ महाराज की जय. तुम्ही नमस्कार काय करणार असाल तर नमस्कार करून घ्या. बाजूला बसायला लागतात. श्रीदेव रामेश्वर नाटक देवस्थानतर्फे देवस्थान प्रमुख यांना मी विनंती करतो की श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य संकेश्वर महामठाधिपती यांचा त्यांनी सन्मान करायचे. नमस्कार
चला तिकडे होय तिकडे घेऊन चला तिकडे छोट्या बाजूला फोटोला घालतो फोटोला आज्यांच्या फोटोला घालतो हा बघा आले. आहे आता तो त्यांना हो म्हणलो का आज्यांच्या फोटोला घालतो आपण तिकडे जाऊया घंटा धरली का घेतली घेतली आणि येताना एक एक वस्तू घेऊन या आपल्या ते तांब्या पोळी भांडं घेऊन या फोटो सगळ्यांचा एक एक घ्या सगळ्यांचा व्यासपीठावरती असलेले सर्व ब्रह्मवृंद गुरुजी आणि गुरव मंडळी पुजारी मंडळी आणखी सर्व मानकरी ते प्रथम नमस्कार करतील स्वामीजींना त्यानंतर सर्वांनी दर्शन घ्यायचे आहे
सर्व उपस्थित भक्तगणांना नम्र विनंती आहे की कृपया स्टेजवर कोणी येऊ नये. स्वामीजी आशीर्वचन करून 4 शब्द बोलणार आहे आणि त्यानंतर दर्शनाचा सोहळा होणार आहे. फक्त स्टेजवर माणसं आहेत, त्यांनी कृपया झालेल्याने खाली जाय. मागे ग्रुप मारायचा मागे कोणी नारायणाची गरज नाही, दर्शन होणार आहे. आता स्वामीजी आपल्याला एक आशीर्वादपूर्वक 2 शब्द बोलणार आहे. त्यानंतर मग आपण सगळ्यांना दर्शन घेता येईल. नाही करू नका. जगद्गुरु शंकराचार्य स्वामीजी यांच्या सोबत आलेले शंकर भारती स्वामीजी प्रथम आपल्याला मार्गदर्शन करतील. दादा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जर आपण 2 मिनिटं शांत बसलात तर बोलण्यात काही अर्थ राहील. मी खूप जास्त काही वेळ घेणार नाही. रामेश्वर मंदिराच्या पुनर्प्रतिष्ठेसाठी उपस्थित सर्व भाविक माता भगिनींनो, आपल्या इथे आलेल्या संकेश्वर कर्वीपीठाचे शंकराचार्य त्या पीठाविषयी थोडक्यात माहिती देऊन आश्वासन कार्यक्रम होईल. शृंगेरी आत्तामध्ये सांगितल्याप्रमाणे आद्य शंकराचार्यांनी भारताच्या हिंदू सनातन संस्कृतीच्या संरक्षण व संघटनेसाठी भारताच्या 4 कोपऱ्यात 4 मठ स्थापन केले. त्यातलं दक्षिणेतील शृंगेरी पीठ, त्या पीठाचं हे उपपीठ. शृंगेरी पीठाचे 16वे शंकराचार्य परमहंस परिव्राजकाचार्य शंकर भारती स्वामी बद्री केदारला व्यास गुफेमध्ये अनुष्ठानासाठी गेले होते. समवेत 4 शिष्य होते आणि त्यांनी एक कालमर्यादा आखून दिली की मी 4 महिन्यात 5 महिन्यात माझं अनुष्ठान पूर्ण करून बाहेर येईल, तोपर्यंत आपण गुफेच्या द्वाराशी राहावं. सर्व शिष्य मंडळी इथे द्वाराशी रक्षणार्थ राहिले. स्वामी महाराज आतमध्ये तपसाधनेला बसले. सांगितलेला कालावधी उलटून गेला आणि स्वामी महाराज बाहेर आले नाही म्हणून शिष्य मंडळी व्याकुळ होते. पण आज्ञेचा भंग कसा करायचा पण काही दिवस वाट पाहिली. स्वामी न आल्यामुळे त्यांनी सांगितल्याप्रमाणे शिष्य मंडळी शृंगेरीला परत आली आणि शृंगेरीला येऊन त्यांच्या आज्ञेनुसारच त्यांनी कारभार पुढे सुरू केला. कालांतराने आपली योग समाधी उतरल्यावर स्वामी बाहेर आले. त्यांनी पाहिलं की बा आपले शिष्य वापस गेले, आपल्या आज्ञेचं पालन करत आहात, त्यामुळे पुन्हा शृंगेरीत जाणं योग्य नाही.
कारण आपण गेल्यानंतर तिथलं सुरू असलेलं सत्र पुन्हा खंडित व्हायचं म्हणून ते फिरत फिरत संकेश्वरला आले. तर संकेश्वरलाच का आले तर आपल्या सगळ्यांना जर माहित असेल तर दत्तात्रयांचे मामा कपिल मुनी म्हणजे अनुसूयेचे पुत्र, अनुसूयेचे भाऊ, त्यांनी सांख्यशास्त्र नावाचं एक शास्त्र लिहिलं की या ईश्वराची रचना कशी झाली, ईश्वराचे गुण कोणते, या सृष्टीची रचना कशी झाली, त्याचे पदार्थ कोणते आणि मोक्षाचा नेमका खरा मार्ग कोणता हे सांगायला किंबहुना त्यांच्या आईनी देवहूतीने विचारलेल्या प्रश्नांना उत्तर द्यायला म्हणून सांख्यशास्त्राची निर्मिती केली. ते संकेश्वर म्हणजे सांख्येश्वर, जिथे कपिल मुनींनी तपश्चर्या केली आणि आपल्या आईला सांख्यशास्त्र तत्वज्ञानाचं मार्गदर्शन केलं किंवा तिच्या जिज्ञासेची पूर्तता केली. असं ते संकेश्वर काही दिवस राहिले. तिथून जेव्हा जायचा विचार केला तेव्हा संकेश्वर पासून 4 किलोमीटर अंतरावर हरिद्रा भवानी नावाचं स्थान आहे, ती त्यांची कुलदेवता. ईश्वरांनी सांगितलं की तुम्ही इथून जाऊ नका, इथेच थांबा, इथून धर्माचं कार्य करा. त्यांनी ते मठ स्थापन करायचं कारण सुद्धा असं घडलं की त्या तत्कालीन जे राज्य शासनकर्ते होते त्यांच्या मुलीला नेत्र नव्हते. तर त्यांनी स्वामींना प्रार्थना केली की माझ्या मुलीला नेत्र नाही आहे, जर दृष्टी आली तर मी तुम्हाला मठ स्थापन करून देईल. नुकताच भगवतीने आज्ञा दिली होती इथे थांब आणि हा योग ओळखून त्यांनी रोजच्या पूजेतलं तीर्थ त्या मुलीला दिलं. मुलीला दृष्टी आली आणि ते मठ स्थापन झाला. कालांतराने अनेक विद्वान तिथे आले, धर्माचा प्रचार केला. आता साक्षात 16वे जगद्गुरु इथे विराजमान झाल्यामुळे त्यांचा व्यवहार कसा असावा, त्यांच्या सीमा कशा असाव्या, जेव्हा हा संपूर्ण 4ही पीठाच्या शंकराचार्य एकत्र आले आणि ठरवलं की याला 5वं पीठ म्हणून मान्यता द्यायची आणि त्यांना धर्ममर्यादा आखून दिली. म्हणजे बेळगाव पासून वरती काशीपर्यंत, गोव्यापासून निजामाबाद पर्यंत हा सगळा प्रदेश जो मध्य भारत म्हणतात तो मध्य भारत संकेश्वर क्षेत्राच्या धर्मपीठाधीन आला. त्यामुळे त्याला 5व्या पीठाची मान्यता मिळाली. तो कारभार सुरू झाला. आताचे शंकराचार्य जे आहेत, आचार्य जे आहेत, त्यांचं पट्टयोग नाव आहे सच्चिदानंद अभिनव विद्या नृसिंह भारती. त्याचे 25वे जगद्गुरु आहेत. जवळपास 25 वर्ष अग्निहोत्र करून त्यानंतर पत्नी गेल्यावर विधुर अग्निहोत्र करणारे भारतातले एकमेव अग्निहोत्री. जसं सीतेने म्हणजे रामानी सीता वनवासात असताना अश्वमेध यज्ञाच्या वेळेस सोन्याची सीता करून तिच्याशी विवाह करून यज्ञ केला, त्याच पद्धतीने यांच्या पत्नी निवर्तल्यावर यांनी सोन्याची प्रतिमा करून ज्याप्रमाणे रामप्रभूंनी पत्नीशी त्या मूर्तीशी विवाह केला आणि आपलं अग्निकार्य चालू ठेवलं, तद्वतच आचार्यांनी त्याच पद्धतीने विधुर अग्निहोत्र स्वीकारलं आणि आपलं कार्य चालू ठेवलं. सांगायला आनंद असा आहे की सध्याच्या शंकराचार्यांमध्ये जे परमपूज्य शंकराचार्य सगळ्या पीठांचे आहेत की जे कोणी पीठाधीश आहेत बाकीचे शंकराचार्य, त्यात एकमेव असे व्यक्तिमत्व आहे की यांनी अग्निहोत्र घेतल्यानंतर, विधुर अग्निहोत्र केल्यानंतर संन्यास दीक्षा अग्निहोत्राच्या अग्नीवर घेतली. यांचं वैशिष्ट्य आहे. 4ही वेदांचं अध्ययन झालेलं आहे, दशग्रंथांचं अध्ययन झालेलं आहे आणि आपलं कार्य सुरू ठेवलं आहे. एक अभिमानाची गोष्ट अशी आहे या संकेश्वर पीठाची की जेव्हा भारतात मुसलमान धर्माचं आक्रमण झालं, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा मुहूर्तमेढ केला. त्यांचे त्यावेळेसचे पहिले सरनौबत म्हणजे सरसेनापती जे होते नेताजी पालकर, काही कारणास्तव त्यांना मुस्लिम धर्म स्वीकारावा लागला, पण मन मानत नव्हतं. पुन्हा राजांसोबत कार्य करावं ही इच्छा दृढ होती. ती राजांना विनंती केली की मला पुन्हा हिंदू धर्मात यायचं आहे, पण आणायचं कसं, विधी कोणता, कशा पद्धतीने करायचं. अशा वेळेस
छत्रपतींनी जेव्हा आमच्या मठाकडे विनंती केली तर या मठाने पुनश्च आपल्या धर्मात यावं म्हणून जो विधी असतो त्या विधी लिखित स्वरूपात तयार केला आणि संकेश्वर पीठाच्या सांकेश्वरासमोर, ते शिवलिंग म्हणजे शिवाचं मंदिर आहे, अगस्त्य मुनी स्थापन केलेलं, त्या सिद्ध सांकेश्वरासमोर नेताजी पालकर पुन्हा हिंदू धर्मात घ्यायचा, म्हणजे पहिली घर वापसी ज्याला म्हणू, घ्यायचा विधी ठरला. नेताजी पालकर तर आलेच, पण प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज, समर्थ रामदास स्वामी हे सुद्धा उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा विधी झाला. दुसरी गोष्ट अशी की तत्कालीन शंकराचार्यांपासून आतापर्यंत मठाच्या व्यवहारामध्ये, दैनंदिन उत्सवामध्ये सामावेशकता जपायचं कार्य अद्यावत पर्यंत, आजपर्यंत सुरू आहे, ते सुरूच आहे. इथे माघामध्ये एक उत्सव होतो, भारतातला एकमेव उत्सव आहे ज्या उत्सवामध्ये 14 मजली रथावर साक्षात आचार्य देवतेसह विराजमान होतात. प्रत्येक ठिकाणी रथ निघतो, रथोत्सव होतो, पण रथामध्ये केवळ ईश्वराची प्रतिमा किंवा ईश्वर विराजमान असतो. पण या माघ शुद्ध अष्टमी ते दशमी हा जो उत्सव असतो, त्या उत्सवात जो रथयात्रा निघते, त्या रथयात्रेमध्ये दक्षिणामूर्तीसह आचार्य विराजमान असतात. त्यांच्यासह समुदाय संपूर्ण रथ ओढतो. रथ विशिष्ट स्थानापर्यंत गेल्यानंतर एक दिवस मुक्काम होतो. परतीचा प्रवास तिसऱ्या दिवशी जे दशमीला सुरू होतो तर मठापर्यंत येतो. हा उत्सवाचा मूळ भाग आहे. सांगायचं तात्पर्य असं की संकेश्वर करवीर हा संयुक्त एकच मठ आहे. आणि जेव्हा म्हणजे शाहू महाराजांनी, तत्कालीन शाहू महाराज म्हणजे कृष्णदेवराय होते, त्यांना जरा वाटलं की आपल्या इथे मठ व्हावा. ते तत्कालीन आचार्यांना विनंती केली, त्यानुसार करवीरला एक मठ सुरू झाला. हा मठाचा इतिहास खूप मोठा आहे. जे मठातर्फे महाराजांच्या जन्मदिवशी आयुर्वेद म्हणजे रोगनिदान शिबिर होते, वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये वेगवेगळे सेवा कार्य होतात. एकमेव मठ असेल हा सगळ्या जाती जमातीच्या पर्यंत जाणारा, पोहोचणारा आणि सेवा कार्य करणारा एकमेव मठ असेल. तसंच दर याच्यात म्हणजे दर एक सप्ताहामध्ये कोणी ना कोणी डॉक्टर किंवा वैद्य येऊन आपली सेवा देतो. या मठाचे आचार्य आपल्या केनडी या रामेश्वराच्या पुनर्प्रस्थापनेसाठी आले आहेत. आता त्यांना विनंती करतो त्यांनी मार्गदर्शनपर 2 शब्द बोलावे. मृत्युंजयाय रुद्राय ग्रंथाय संभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. आज या ठिकाणी रामेश्वर भगवान आशुतोष यांची पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम होतो आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा जो तुमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे, गोवा सिंधुदुर्ग, सगळं आमच्या मठाच्या आकारीमध्ये येतो. असं मी म्हणत नाही, ब्रिटिश गॅजेटमध्ये लिहिलेलं आहे. त्या वगैरे म्हणजे इथे तुमच्याकडे हे आहे ना, दाभोली नावाचं इथे जे मठ आहे, तो मठ जे त्याचे मूळ स्वामी जे होते कोणानंद स्वामी, ते आमच्या मठाचे अनुग्रही. तिथून ते खाली कोकणामध्ये आले. व्यवस्था केली आहे. त्या मठासाठी वर्षाला 15 रुपये, किती वर्षाला 15 रुपये मठाकडून जे व्यवस्थेसाठी दिले जातात. 300 एकर जमीन मठाने त्या दिली आहे. त्या मठासाठी जी व्यवस्था आहे. त्या काळामध्ये गोव्यामध्ये 800 कुटुंब त्यावेळी ख्रिश्चन, तर आपण हिंदू करून घेतलंय. तो कार्य मोठ्या मठाने केलंय. त्यापासून 308 हे कार्य सुरू आहे. ज्या वेळेला पोर्तुगीजांनी सप्तकोटेश्वर मंदिर बांधलं गोव्यातलं, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी मत परत ते बांधलं, पुनर्प्रतिष्ठा केली. तर त्या कार्यक्रमासाठी आमच्या मठाकडून जगदूत तिथे गेले होते. त्या 300 वर्षापूर्वी जुना इतिहास आहे. त्याच प्रांतामध्ये, त्याच क्षेत्रामध्ये आज रामेश्वर मूर्तीची म्हणजे पुनर्प्रतिष्ठा होती आहे.
तिथे जनावरे झालेला आहे. देवाची कला काही वेळा थोडी कमी होते, त्याच्यामुळे काही डिसीज होण्यामुळे कमी होते, पण ते पॉझिटिव्ह केल्यामुळे पण डिसीज पण त्याच्यामध्ये येता करता येते आहे. आज ब्रह्मवंदांच्या सगळ्या विधीमुळे तो सगळा कार्य पूर्ण होईल आहे. त्या ठिकाणी पुनःप्रतिष्ठापना आज होती आहे. भगवान आशुतोष रामेश्वर सर्वांना कल्याण करो, सर्वांना सद्बुद्धी दे हो, त्या ठिकाणी सर्वांना मंगल हो अशी वेळा सांगून आम्ही राम देतो. हर नमः पार्वती पते हर हर महादेव. रामेश्वर भगवान की जय. देवस्थानतर्फे आणि सर्वांतर्फे स्वामीजींचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांचे आशीर्वाद सर्वांवरती सदैव राहोत. रामेश्वराची कृपा सर्वत्र सर्वांवरती राहोत अशी नम्र प्रार्थना करतो. आणि आता दर्शनाला सुरुवात होते. कार्यकर्त्यांनी उभे राहायचे दर्शन द्या. कार्यकर्ते उभे राहायचे. स्वयंसेवक मंडळी पुढे या. भगवंताला कापूस रामेश्वर सगळ्यांना खाली घे. ते काय बोलले काका? कोणते घेऊन वापरू तो काय काका सायकल लावले तू कापून पाणी जास्त उचलतं लागतं, पडके काळे होते जाऊन दे ना.
वरती जाऊया आणि हो काका मागे येणार कसे काका काका गर्दी करू नका पया कृपया कोणीही घाई गडबड करू नये, गर्दी करू नये. डाव्या बाजूने लाईन मध्ये सर्वांनी यावे. सर्वांनी डाव्या बाजूने रांगेमध्ये यावे. इकडनं नाही इकडनं जा पायरे नाही आरामशी शेवटला शेवटला पडायचं बाकीची सेवा करायची बरोबर काय बरोबर बघा जरा बघा लाईव्ह हा एकदा सगळे घ्या शुद्ध झाला आमचा माहिती आहे ना
हॅलो कृपया सर्वांनी रांगेमध्ये येऊन पटपट दर्शन घ्यायचे आहे. आपले पुढील कार्यक्रम सुरू करायचे आहे. सर्वांनी रांगेमध्ये यावे. मल्टी कॅमेरा सिंगल कॅमेरा तिकडे एलिगेटर
माका घे हो इकडून या इकडून या. विनोद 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 या इकडे चला चला
विनायक साधा पाणी चला घेतला विचार घेतला कृपया कोणी फोटोग्राफीसाठी ऑर्डर करू नये. सर्वांनी रांगेमध्ये येऊन लवकर दर्शन घ्यायचे आहे. आइए
हल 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 हल
सर्व भाविकांना विनंती आहे त्यांनी दर्शन घेताना जास्त वेळ घालवायचा नाहीये, कारण स्वामींकडे खूप कमी वेळ आहे, त्यांना त्यांचे पुढील कार्यक्रम सुद्धा अटेंड करायचे आहेत.
या काका सर्व भाविकांना विनंती आहे त्याने दर्शन कृपया त्वरित घ्यावे कारण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि कार्यक्रम माझा विधी भरपूर बाकी आहे तेव्हा इथे जास्त वेळ जाऊ नये सर्वांनी पटपट रांगेमध्ये पुढे यायला द्यावे हॅलो बाळा सावंत कावळे कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजवरती संपर्क साधा बाळा सावंत कावळे अनिल सावंतशी संपर्क साधा
बाजूला यायचं आहे. रामेश्वर मंदिर स्वयंसेवक जेवढे असतील त्यांनी कृपया स्टेजच्या बाजूला या. रामेश्वर मंदिर स्वयंसेवक जे बाहेर गेले असतील त्यांनी कृपया स्टेजच्या बाजूला या इथे. स्वयंसेवक कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजच्या बाजूला यायचं आहे. जे आव्हानाचे बाहेर स्वयंसेवक आहेत त्यांनी कृपया एक विनंती आहे, स्टेजच्या समोर ज्या खुर्च्या लावलेल्या आहेत त्या कृपया खाली करायच्या आहे. जे बसलेले लोक असतील त्यांनी बाजूला खुर्च्यावरती बसायचं आहे. या ठिकाणी दुसरी व्यवस्था करण्यात येत आहे. कृपया स्टेजच्या समोर ज्या खुर्च्या आहेत फक्त तुम्ही उठा, आमचे स्वयंसेवक खुर्च्या बाजूला करतील. स्वयंसेवकांना विनंती आहे, स्टेजच्या समोरच्या खुर्च्या एका बाजूला करायच्या आहे. ब्लॅक झाला मा दिसता अया अया होय मंदिरात शोधतं मंदिरात ना बोलला तसं
आपत्ती सावध देवस्थान कमिटी यांनी सभामंडपात यायचे आहे. हॅलो हॅलो संजय इलेक्ट्रिशियन कुठे असतील तरी आपण तो स्टेजच्या बाजूला यायचं आहे. संजय इलेक्ट्रिशियन, संजय सावंत इलेक्ट्रिशियन कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजच्या बाजूला यायचं आहे अर्जंट. नाऊ फाटकरे कुठे असतील त्यांनी मंदिरात यायचंय. नाऊ फाटकरे कुठे असतील त्यांनी सभा मंडपात यायचंय. नाऊ फटकरे कुठे असतील त्यांनी कृपया सभा मंडपात अर्जंट यायचंय. सर्वांना विनंती आहे कृपया लवकरात लवकर पुढे चला. कृपया लवकरात लवकर पुढे चला. थोड्याच वेळात दर्शनाची वेळ संपणार आहे. गुरुजींच्या दर्शनाची वेळ, तरी कृपया लवकरात लवकर पाय उचला. सर्व भाविकांना विनंती आहे कृपया आपल्या गाड्या कंपाऊंडच्या बाहेर लावायच्या आहेत. या ठिकाणी सिक्युरिटी ठेवलेली आहे, ते सल्ला देतील त्याप्रमाणे गाड्या आपल्या व्यवस्थित लाईनीत पार्किंग करायचे. कृपया सिक्युरिटीशी कोणीही वादावाद करू नये. कोणीही सेक्रेटरीशी वादावाद करू नये. ते सांगतील त्याप्रमाणे आपल्या गाड्या लावायच्या आहेत. सर्वांना सोयीस्कर होईल असे आपले सेक्युरिटी व्यवस्थित लाईनीमध्ये गाड्या लावण्यात येत आहेत, याची नोंद घ्या. नो पार्किंग मध्ये ज्या गाड्या लावलेल्या आहेत त्यांनी कृपया आपल्या गाड्या कंपाऊंडच्या बाहेर ठेवायच्या आहेत. ज्यांनी नो पार्किंग मध्ये गाड्या ठेवलेल्या आहेत त्यांनी कृपया बाहेर गाड्या लावा. सर्व भाविकांना विनंती आहे की कृपया आपल्या गाड्या सिक्युरिटी सांगतील त्याप्रमाणे लावायच्या आहेत.
आता नाही काय पुढे आले ना तुझ्याशिवाय काही नाही अजून प्राण प्रतिष्ठा झालीच नाही नारळ अगरबत्ती नंतर हॅलो दर्शन घेणे आणि नारळ देवाला अर्पण करणे हे दोन्ही कामं बंद राहणार आहेत. कृपया लवकरात लवकर सन्माननीय देवस्थान बाप्पासाहेब यांनी इथे स्वागत कक्षाच्या इथे यावं अशी नम्र विनंती. हॅलो राजाराम सावंत राजवाडी कृपया स्टेजच्या बाजूला यायचं आहे, अर्जंट काम आहे. हॅलो राजाराम सावंत राजवाडी कृपया स्टेजच्या बाजूला यायचे आहे. हॅलो राजाराम सावंत राजवाडी अर्जंट काम आहे, त्यांनी कृपया स्टेजच्या बाजूला यायचं आहे. चला कृपया लाईन पुढे सरका. आता वेळ झालेली आहे, थोड्याच वेळात दर्शनची वेळ थांबवण्यात येईल. ताबडतोब पुढे पुढे चला. हॅलो श्री रामेश्वर मंदिर देवस्थानाने सन्माननीय साहेब शास्त्रीपण सन्माननीय आमदार कृपया फटाफट पुढे चला. सर्व भक्तांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे. रामेश्वर मंदिर
सर्व भक्तांचे भाविकांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे. चला दर्शन घेणाऱ्यांनी लवकर पटपट भेटली काय सर्व भाविकांचे भक्तांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत. हॅलो सन्माननीय राणेसाहेब यांचे सहाय्यक मित्र सन्माननीय अरुण सावंत यांचे इथे आगमन झालेले आहे. श्री रामेश्वर मंदिर मंडळ यांच्या हार्दिक स्वागत. श्री रामेश्वर मंदिर आणि कार्यक्रमासाठी सर्व मान्यवरांचं देवस्थान प्रमुखांच्या वतीनं नाट्य ग्रामस्थांच्या वतीनं पाहुणे हार्दिक स्वागत. चला फटाफट चला, भाविकांना विनंती आहे फटाफट आपले पाय उचला.
हॅलो. वज्रलेप करणारे विकास सावंत, वज्रलेप करणारे श्रीयुत विकास सावंत कुठे असून त्यांनी स्टेजवर यायचे. हॅलो. सन्माननीय यांचे सहाय्यक अरुण सावंत यांचं इथे आगमन झालेलं आहे. त्यांना रामेश्वर मंदिर नाटक यांच्या वतीनं 5 रुपये पुष्पगुच्छ देऊन त्यांचा मान सन्मान करण्यात आहे. प्रमुख आणि नाटक ग्रामस्थांच्या वतीनं सन्माननीय माननीय नारायण राणे खासदार यांचे सहाय्यक अरुण सावंत यांचा मान सन्मान घेऊन श्री रामेश्वर मंदिर नाटक आणि ग्रामस्थ आणि पाहुणे मंडळी यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा आणि शासनाला देण्यात आली आहे. धन्यवाद. आप्पा सावंत कुठे असतील त्यांनी स्टेजवर यायचे. श्री रामेश्वर मंदिर नाटक सन्माननीय उद्योजक मंगेशभाई सावंत, सन्माननीय आमदार मंगेश सावंत, त्याचप्रमाणे आमदार डी.पी. सावंत यांच्या वतीनं वैभव नाईक यांचा मान सन्मान करून आणि श्री रामेश्वर मंदिर नाटक देवस्थानाला ग्रामस्थांना शुभेच्छा देऊन ते आपल्या पुढील कार्यक्रमासाठी निघाले आहेत. धन्यवाद. आता थोड्याच वेळात या ठिकाणी दर्शनाची लाईन थांबवण्यात येणार आहे. महाराज दर्शनासाठी मंदिरात जाणार आहेत. सर्व ज्यांच्या गाड्या आहेत त्यांनी कृपया पार्किंग झोन मध्ये लावायचे आहे. MH07 AS 0173, MH07 MH47 AY 7483, MH07 Q 0354, MH07 AG 1774, MH05 FB 53 8359, MH05 DK 1357, MH04 1615, MH10 CA 8642, MH07 AB 1530, MH02 TX 9991, MH47 BF 4885 यांनी कृपया गाड्या पार्किंग झोन मध्ये लावायच्या आहे. या ठिकाणी ट्रॅफिक जाम झालेलं आहे, याची नोंद घ्यावी. सिक्युरिटी गार्ड यांच्याशी कोणीही वादावाद करू नये. कृपया सहकार्य करा. सिक्युरिटी बरोबर कोणीही वादावाद करू नये, त्यांना सहकार्य करा ही विनंती. आता या ठिकाणी महाराज दर्शनासाठी रामेश्वर मंदिरात जात आहे.
करायचे आहे स्टेज जवळ स्वयंसेवक यायचे स्टेजवरचं सामान बाजूला करायचं आहे जेवणाची टेबल बाहेर आहेत त्याने कृपया स्टेजच्या बाजूला घेऊन यायचे सर्व भक्तांचे ग्रामस्थांचे पाहुणे मंडळांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत सर्व भक्तांचे या ठिकाणी रामेश्वर मंदिर सहर्ष स्वागत करत आहेत टेबल घेऊन या टेबल कोणीही गडबड करू नका कृपया क्रमाने
पुढे आता पुढे चला पुढे हॅलो संजय सावंत कावळेटेप कृपया स्वागत कक्षामध्ये यायचंय. देवकीनंदन श्रेष्ठा पापनाशना मंगलनंदनी रक्षो हॅलो, ज्यांच्या गाड्या आहेत त्यांनी कृपया सिक्युरिटी गार्डला सहकार्य करा. सर्व कृपया लक्ष द्या. गेले दीड महिना हे काम चालू आहे वज्रलेपाचं. आणि विशेषतः ज्यांनी हे वज्रलेपाचं काम केलेलं आहे ते सामान्य विकास सावंत ज्यांनी हे वज्रलेपाचं काम केलेलं आहे त्यांच्या सानिध्यात ते उपस्थित आहेत. आणि त्या सामान्य विकास सावंत यांच्या समोर देवस्थानतर्फे आपण समान शंकराचार्य यांच्या हस्ते होत आहे. जयंताय नमो नमः. कुलेशाय नमो नमः. कुलेशायुधाय नमो नमः. कुलेशायुधाय नमो नमः. सूर्याय नमो नमः. सूर्याय नमो नमः. सूर्याय नमो नमः. यांच्या
काय असतं आपल्याला वेगळ्या सर्वांना दर्शवून निश्चित एका सामान्य व्यवस्थापन सर्व ग्रामस्थांनी हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद.
हॅलो, साधारणतः सावंत कुठे असतो त्यांनी स्टेजच्या बाजूला यायचं. हॅलो, सन्माननीय अवधूत डोंगरे सावंतसाहेब आर्ट डायरेक्टर, आपणास विकास सावंत यांना भेटायचं आहे, तरी पण आपण स्वागत कशाला इथे यावं अशी आपणास विनंती आहे. धन्यवाद. संकेश्वर मठाधिपतीचे जे वाहन चालक आहेत त्यांनी स्वागत कक्षाजवळ स्वागत कक्षाजवळ यावं अशी आपणास नम्र विनंती आहे. संकेश्वर मठाचे वाहन चालक यांनी स्वागत कक्षाच्या इथे यावं. धन्यवाद.
हॅलो हॅलो. सन्माननीय अब्दुल डोंगरे आर्ट डायरेक्टर यांच्या भेटीसाठी विक्स सावंत आपली वाट पाहत आहेत. आपण स्वागत कक्षाजवळ यावं अशी आपणास नम्र विनंती आहे. धन्यवाद. हॅलो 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 अरे हॅलो. सर्व भाविकांना विनंती आहे, आरती झाल्याशिवाय महाप्रसाद होणार नाही. आरती आणि सर्व विधी धार्मिक विधी झाल्याशिवाय प्रसाद होणार नाही. आरती झाल्यानंतर प्रसाद होईल याची नोंद घ्यावी. कोणीही गडबड घाई करू नये. हॅलो. सर्व भाविकांना विनंती आहे, आरती झाल्याशिवाय महाप्रसाद होणार नाही याची नोंद घ्यावी. कोणीही घाई गडबड करू नका ही विनंती.
हॅलो. सतीश सावंत राजवाडी कृपया. सतीश सावंत दुकानदार कृपया स्टेज जवळ संपर्क साधा. भवन भाजीवाले कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजच्या बाजूला संपर्क साधा. सतीश सावंत राजवाडी कृपया माईकशी संपर्क साधा. हॅलो. धीरज सावंत राजवाडी कृपया माईकशी संपर्क साधा. धीरज सावंत राजवाडी. शंभू सावंत राजवाडी कृपया स्टेजच्या बाजूला या. शंभू सावंत राजवाडी स्टेजच्या बाजूला या, अर्जंट काम आहे.
हे
श्री रामेश्वर मंदिर नागपूर येथे आदरणीय सन्माननीय निरीक्षक आदरभाव प्रसाद यांचे आगमन झाले आहे. श्री रामेश्वर मंदिर नागपूर देवस्थान म्हणून नागपूर या समाजाच्या वतीने
श्लोक सर्व नक्षत्रमध्ये तो सोमो राजा व्यवस्थितः तस्मै नक्षत्रपतये देवाय नमः लोकप्रमुखांनी स्वागत करण्यासाठी इथे यावं. सर्वाधिपो महादेव ईशान्य चंद्रशेखरः आदरणीय सन्माननीय नांदगाव पोलीस ऑफिसर आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित रिस्पेक्ट करायला आपलं श्री रामेश्वर मंदिर नाटक आणि देवस्थान प्रमुख आणि सर्व ग्रामस्थ हॅलो इलेक्ट्रिशियन संजय सावंत कृपया स्टेजवर या. इलेक्ट्रिशियन संजय सावंत अर्जंट या. हॅलो हॅलो सन्माननीय नाईक साहेब पोलीस ऑफिसर इथे पण त्यांचं आगमन झाले. देवस्थानच्या वतीने त्यांचं पण मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. त्यांना सन्माननीय देवस्थान व्यवस्थापन संघटनेकडून त्यांचा मान सन्मान घेतला. सर्व पोलीस ऑफिसर यांचं देवस्थानच्या वतीनं मान्यवरांच्या वतीनं पाहुण्यांच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. धन्यवाद.
आदरणीय लघु सुभाष सावंत व्यवस्थापन गावपुरुष यांनी आप्पा गावपुरुषांमध्ये संपर्क साधावा अशी आपली विनंती आहे. धन्यवाद. आदरणीय सभा मंडपामध्ये आपण दोन्ही गावपुरुषांना पूर्वजांनी बोलवलेले आहे. आदरणीय लघु सुभाष सावंत गावपुरुष त्याप्रमाणे आप्पा व्यंकटेश सावंत गावपुरुष यांनी सभा मंडपामध्ये पूर्वजांना भेटायचं आहे. धन्यवाद. संपूर्ण सावंत एक जोड यायचे. संपूर्ण सावंत कार्यकर्ते
दाखवतो आपण नेहमी त्याचे हात लागले
कूलर मॅनेजमेंट कुठे असतील त्यांनी कृपया माहिती समोर करा. कूलर मध्ये पाणी संपलेलं आहे, कृपया चेक करा. हॅलो, फॅनचे कूलर मध्ये पाणी कमी झालेलं आहे. बाहेरच्या मंदिरामध्ये जे सर्वांचे कलर ठेवलेले आहेत त्या नंबरचे कलर त्या वातावरणाचा
जाण्याची व्यवस्था आहे त्यांनी आपल्या घरात सगळं जे पाणी आहे ते मूर्तीवर घालायचं आहे. ज्यांच्याकडे पाणी जाण्याची व्यवस्था असेल त्यांनी ज्या ठिकाणी पाणी जाण्याची व्यवस्था असेल तिथे आणून त्या बाजूला ओतायचं आहे, देवावरती ओतायचं नाहीये. पाणी ओतल्यानंतर ते पाणी जाऊ शकतं अशा ठिकाणी जे पात्र आहे त्याच्यावरती ते सगळं पाणी घालून करायचं आहे. त्यानंतर सगळे करत आहेत ते बाजूला करून ठेवायचे आणि आपल्यासमोर असलेलं जे देवाचं पात्र आहे त्या पात्रावरती गंधपूर सगळ्यांनी समर्पण करायचं आहे. गंधपूर समर्पण करून झाल्यानंतर ती वस्त्र घालून झाकून ठेवायची आहे 5 दिवस. याचं पाणी तुम्ही आता एकत्र सगळे पात्रांना झाकून ठेवायची आहे. कुंडात तिकडे पाणी जातं तिकडे वाटतं ज्या ठिकाणी पाणी सगळं पाणी हे पाणी पडलेलं ठेवायची आहे. वस्त्र झाकून ठेवायचे सगळ्या पाषाणावरती. लगेचच आता आरती होईल. एक आरती झाल्यानंतर आजच्या दिवसाचे धार्मिक जयंती समाप्त होते. हो मुंडे काका हे आप तयारी केली आहे. हॅलो, कृपया जागेवरतीच उभं राहायचं आहे, कोणी उठू नये. जागेवरतीच उभं राहायचं आहे आरतीसाठी. थोड्या वेळ स्वयंसेवक कुठे असतील त्यांनी कृपया स्टेज जवळ यायचे. हॅलो, एक विनंती आहे. MH43AF6191 ही रस्त्यावरती लावलेली आहे, कृपया ती गाडी बाजूला काढली. 6191 ही गाडी रस्त्यावरती लावलेली आहे, कृपया बाजूला काढली. कृपया ज्यांच्या 4 व्हीलर आहेत त्यांनी कृपया सुरक्षा रक्षक यांना सहकार्य करा.
तर या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने जे दिलेले दोरे आहेत ते बायकांनी स्त्रियांनी डाव्या हातामध्ये बांधायचे आणि पुरुषांनी आपल्या उजव्या हातामध्ये बांधायचे आहे. त्यांना आता जे उजव्या कलरचे दोरे दिलेले आहेत यज्ञचंद्र म्हणतो आपण त्याला, ते प्रत्येकाने स्त्रियांनी डाव्या हातामध्ये आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचे आहे. सर्वांनी आरतीसाठी हात ते उभं राहायचं आहे. लगेचच आरती चालू होईल. सुंदर
हॅलो, सर्वांना विनंती आहे, कृपया स्टेजच्या बाजूला महिला वर्गाने यायचं आहे. जेवणासाठी लाईन 2 लाईन आहेत. आपल्याकडे 4 काउंटर आहेत. कोणी घाई गडबड करू नका. स्टेजच्या बाजूला महिला वर्ग लाईन लावतील. स्टेजच्या दुसऱ्या बाजूला नाटकुळ मंदिरच्या बाजूला पुरुषांसाठी आहे, तिकडे लाईन लावायची आहे. घाई गडबड कोणी करू नये. ब्राह्मण भोजन झाल्याशिवाय जेवण चालू करण्यात येणार नाही. फक्त लाईन लावायची आहे. देवस्थानातर्फे ज्या ज्या लोकांना 16 पिकांवर दिलेला आहे ते 16 आणि पिकांवर उद्यापर्यंत लागणार आहे. या लेखीसाठी प्रत्येकाने ते संध्याकाळी घेऊन जाऊन उद्या दिलेलं 16 परत घेऊन यायचं आहे आणि मंदिरात बसायचं आहे. स्वयंसेवक यांना विनंती आहे, कृपया लाईन लावण्यासाठी सर्वांना मदत करा, सहकार्य करा. कोणीही घाई करू नका, गडबड करू नका. सर्वांना व्यवस्थित महाप्रसाद मिळेल याची व्यवस्था केलेली आहे. महिला वर्ग स्टेजच्या बाजूला, स्वयंसेवक यांनी कृपया लाईनीची व्यवस्था करायची आहे. सर्वांनी मागे जायचं हळूहळू. स्वयंसेवकांना विनंती आहे, मंदिरच्या समोर श्रीखंडाचे बॉक्स आलेले आहेत, ते कृपया त्यांनी घेऊन यायचे आहे. नाटकुळ मंदिरच्या पाठीमागे बॉक्स आलेले आहे. स्वयंसेवक यांनी ते बॉक्स घेऊन यायचे आहे. कृपया सहकार्य करा. आपण वेळेमध्ये आहे, वेळेत जेवण होणार आहे. सर्वांना मुबलक जेवण मिळणार आहे. कोणीही घाई गडबड करू नका. सिंगल लाईन लावा, सिंगल लाईन लावा. पाठी पाठी सरका सर्वांनी. स्टेजच्या उजव्या बाजूला महिला वर्गाने लाईन लावायची आहे. सिंगल लाईन लावा. नागपूर मंदिरच्या बाजूला पुरुषांसाठी लाईन आहे.
आपण 4 काउंटर ठेवलेले आहेत. स्वयंसेवक कृपया ज्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्या बाजूला करा. काही गडबड करू नका, कृपया मागे मागे जा. एकदम लाईन गच्च झालेली आहे. जोपर्यंत व्यवस्थित लाईन होत नाही तोपर्यंत जेवणाला सुरुवात करणार नाही. सर्वांनी मागे मागे जा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्या दया सागरा. नमस्कार करता आणि ओम मध्ये काय टाकू नका. नियम पाळा जरा. शिस्तीने सगळं कार्यक्रम पार करून दे. कृपया काही गडबड करू नका. स्वयंसेवक यांनी कृपया लाईन कंट्रोल मध्ये करा. कृपया सिंगल लाईन लावा. सहकार्य करा. आपल्या मंदिरामध्ये शिस्त पाळता. सर्वांना महाप्रसाद मिळणार आहे अशी पूर्ण व्यवस्था केलेली आहे. पुरुषांनी कृपया नागपूर मंदिराच्या बाजूला लाईन लावायची आहे. स्त्रियांनी स्टेजच्या बाजूला लावायचे. 2 लाईन लावायचे. 2 काउंटर आहेत. टोटल 4 काउंटर आहेत. काही गडबड करू नका. कोणीही गर्दी करू नका. स्वयंसेवकांना सहकार्य करा.
स्वयंसेवक जे सांगतील ते ऐका कृपया. आपण सर्व शिस्तबद्ध ग्रामस्थ आहोत. हॅलो हॅलो हॅलो. कृपया सिंगल लाईन लावा. स्वयंसेवक यांना विनंती आहे कृपया महिलांची लाईन व्यवस्थित लावणे. महिलांनी सहकार्य करा. ब्राह्मण भोजन झाल्यानंतर आपण महाप्रसाद चालू करणार आहोत. कोणीही काही गडबड करू नका. अजून 15 मिनिटं जातील. लाईन लावा व्यवस्थित. सतीश सावंत आवडेकर. सतीश सावंत राजवाडी. हॅलो. सतीश दुकानदार कुठे असतील त्यांनी कृपया आपल्या दुकानात जायचं आहे की ते आपले स्वयंसेवक वाट करते. सतीश दुकानदार राजवाडी कुठे असतील त्यांनी आपल्या दुकानाजवळ जायचं आहे की आपले स्वयंसेवक वाट बघत आहे. कृपया गाडीवर ताबडतोब जा. चला चालू करा. महाप्रसादाला चालू करायचं आहे. हॉटेल मॅनेजमेंट कार्यकर्ते कृपया सहकार्य करा. आता महाप्रसाद चालू करायचा आहे. स्वयंसेवकांनी हॉटेलमध्ये उभं राहायचं आहे. लाईनीच्या वगैरे राहायचं आहे.
प्लेट घेऊन एका बाजूला जायचं आहे सर्वांनी, येथे कोणी थांबायचं आहे काउंटरच्या बाजूला. मंदिराच्या पाठीमागे खुर्च्या ठेवलेल्या आहेत जेवणासाठी, तिथे जाऊन बसून जेवण करायचे आहे. काउंटरच्या जवळ कोणी थांबू नये. रथ तेरे अंदर बाहर किसे तलाशे। रूप में आकर नारायण मिल जाएगा, पता नहीं किस रूप में आकर नारायण
कृपया कोणी कधी बसू नका. हा प्रसाद आहे, सर्वांनी शिस्तीने घ्या, कधी बसू नका.
ज्या मैदानाचं नियोजन झालेलं आहे त्यांनी कृपया स्वागत कक्षाच्या ठिकाणी हळदी कुंकवासाठी जायचं आहे. वर्धन करणारे विकास सावंत कुठे असतील त्याने स्टेजच्या बाजूला यायचं. विकास सावंत वर्धन करणारे विकास सावंत कुठे असतील त्याने स्टेजच्या बाजूला यायचं. सातारा इलो श्री रामेश्वर महाराज की जय. महाप्रसाद चालू झालेले आपल्याला जेवढा महाप्रसाद पाहिजे असेल 1 पुरी 2 पुरी 3 पुरी 4 पुऱ्या तर आपण आमच्या सेवेकरांकडून मागून घ्या अशी आपल्याला विनंती आहे. आपल्या थाळीतील महाप्रसाद मिरचीचे आणणे फुकट आणणे याची काळजी घ्या. आपला जेवढा महाप्रसाद आहे तर आपल्या थाळीमध्ये घेऊन आपण सेवेकरी यांना अप्रोच करा. आपण पण येऊन आपली सेवा करू शकता किंवा आजूबाजूला जर थाळ्या राहिल्या असतील तर आपण ती पण सेवा करायची. आपण त्या थाळ्या घेऊन वॉश मशीनच्या इथे नेऊन ठेवायच्या. श्री रामेश्वर मंदिर नाटळ वज्रलेप पाणी ग्राम परिषदेचा कार्यक्रम असल्यामुळे प्रचंड गर्दी श्री रामेश्वर मंदिर नाटळमध्ये आहे. भाविकांना भक्तांना पावणारा असा रामेश्वरच्या इथे आपण नतमस्तक होण्यासाठी आपण सर्वांनी शिस्तीने आदरयुक्त असा महाप्रसाद घ्यायचा आहे. जेवढा आपण महाप्रसाद घेणार आहे तेवढं थाळीमध्ये राहणार नाही याची पण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. गर्दी असल्यामुळे थोडा विलंब होतो आहे. आपण आमच्या सेवेकरांना सहकार्य करावी अशी व्यवस्थाच्या मध्ये महाप्रसाद भरपूर असल्यामुळे आपण सर्वांनी पोटभर महाप्रसाद घ्यावा. कोणी
चौकशी पोटी जाऊ नये. आपला जेवढा पदार्थ लागतो तेवढे पदार्थ आपल्या थाळीमध्ये घ्या आणि आपली थाळी पाण्याची बॉटल किंवा श्रीखंडाची डबी आहे डबा आहे तो बॉक्समध्ये टाकावा अशी ज्या महिलांचं महाप्रसाद घेऊन झाला असेल त्यांनी आपला देवस्थानच्या वतीने अशी आपणास विनंती आहे. गर्दी प्रचंड असल्यामुळे थोडा विलंब होतोय तरी पण आपण सर्वांनी या देवाच्या चरणी नतमस्तक होते आपण सर्वांनी एकामेकास सहकार्य करावं अशी देवस्थानच्या वतीने आपल्याला विनंती आहे. हॅलो, ज्यांचं महाप्रसाद घेऊन झाला असेल त्यांनी पश्चिमेच्या साईडला मंदिराच्या बॅक साईडला तिथे आपण बसावं. बाकी ज्यांना महाप्रसाद घ्यायचा त्यांना पुढे येऊ द्या अशी देवस्थानच्या वतीने आपल्याला नम्र विनंती आहे. कुठेही घरी गडबड गोंधळ करू नका. महाप्रसाद भरपूर आहे. आपणास जेवढा आपल्या थाळीमध्ये महाप्रसाद पाहिजे असेल तेवढा आपणास सेवेकरी देतील. आपण प्रचंड गर्दी असल्यामुळे भाविक आणि भक्तांची गर्दी असल्यामुळे आपणास थोडा विलंब होत असेल त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो. पण आपण सर्वांनी शिस्तीमध्ये वरती खाली आणि हे वॉशिंग करणारा देश त्या आपल्या टीमला घेऊन वॉश बेसिनच्या इथे यावं अशी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. श्री रामेश्वर मंदिर नांदगाव येथे वज्राली कार्यक्रम असल्यामुळे सर्व भाविकांची अशी ट्रेनिंग आहे. नातेवाईक तिथे दर्शनासाठी किंवा महाप्रसादासाठी सर्व इथे आलेले आहेत. सर्वांना महाप्रसाद मिळेल देवस्थानच्या वतीने आपल्याला विनंती आहे की आपण जेवढा महाप्रसाद आपल्या थाळीमध्ये घेता येईल तेवढा थाळीमध्ये घ्यावा अशी आपण विनंती आहे. जे आपले सेवेकरी आहेत त्यांनी तिथे जीवन थाळ्या ठेवतात ते सहकार्य करण्याच्या घेऊन वॉश मशीनच्या इथे किंवा ज्या आपल्या भगिनी आहेत वॉशिंग करता सेवेकरी आहेत त्यांच्याकडे आपल्याला थाळ्या वॉशसाठी पोचवायला अशी नम्र विनंती. आपल्या सेवेकरांच्या सगळ्या डिश उचलायच्या आहेत आणि वॉश बेसिनच्या इथे नेऊन ठेवायचे आहेत. ज्यांना सेवा करायची आहे कुठे थाळ्या असतील तर उचलून वॉश बेसिनच्या इथे आमच्या ज्या भगिनी सेवेकरीवर थाळ्या धुण्याचं काम करतात तिथे आपण नेऊन ती थाळी द्यावी अशी आपल्याला विनंती आहे.
त्यात जास्त आहे. श्री रामेश्वर मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असल्यामुळे आपण सर्वांनी एकमेकांना सहकार्य करायचं आहे. महाप्रसाद भरपूर आहे, कोणी काही गोंधळ करू नका, सेवेकरांना सहकार्याने मदत करा अशी व्यवस्था लाईट गर्दी आहे. पुरुषांची आपण सर्वांनी जरा एकमेकांना मदत करायची आहे. महाप्रसाद भरपूर असल्यामुळे कोणीही काही गोंधळ गडबड करू नका. थोडा विलंब होत आहे, गर्दी प्रचंड आहे. मंदिरामध्ये त्यासाठी आपण एकामेकाने एकाकडे सहकार्य करूया आणि देवस्थानाला सहकार्य करूया. हॅलो हॅलो कोकरे याने कोकरे आणि त्यांचे सहकारी कृपया पानपुरी त्या ठिकाणी जायचं आहे. कोकरे ताई ज्याने बीची जबाबदारी घेतलेली आहे त्या सहकारी त्यांनी घेऊन जायचं आहे. तिथे ताटं पडलेली आहे, कृपया सहकार्य करा. आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आजूबाजूला जर डिश पडले असेल किंवा ठेवले असेल त्या उचलून वॉशिंग मशीनच्या वॉशिंग ज्या ताई आहेत आपल्या सेवेकरी तिथे पोस्टर करायच्या आहेत अशी विनंती आहे. प्रत्येकाने आपली थाळी घेऊन बाहेरच्या ठेवावी. आतमध्ये तंदुराच्या परिसरामध्ये आपल्या थाळ्या थाळ्या ठेवू नका अशी आपल्या व्यवस्थेच्या वतीने मला विनंती आहे. गर्दी प्रचंड असल्यामुळे हॅलो भांडी वॉश करणाऱ्या ताई कोकरे ताई कृपया आपण 20 तिथे ठेवलेलं आहे तिथे उपस्थित राहायचं आहे. कोकरे ताई आणि सहकारी यांनी कृपया ज्या ठिकाणी डिश ठेवलेले आहेत टोलगेट आहे कुठे असतील त्यांनी
आपले जेवढे सगळे कार्यकर्ते सेवेकरी आहेत तेवढ्या पुढच्या एकाकडे झाल्याचे एका साईडला जेवढी जेवढी मंडळी ग्रामस्थ त्यांनी सहकार्य करायचे त्यामुळे आपल्याला जागा मोकळी होईल रामेश्वर मंदिरामध्ये आपण सर्वांना पुढच्या जागेला तर जागा होईल सगळीकडे आपण आपले जेवढे सगळे सेवेकरी आहेत पूर्ण आपल्या जागेवर आपण सर्वांनी एका धन्यवाद भाऊ आपलं काम करतात नोकऱ्या झाल्या पुढच्या बाजूला करायला पुढच्या पेंटिंगमध्ये आपल्या देवस्थानाला मदत करावी अशी सेवेकरांच्या वतीनं आणि आपले जेवढे मंडळाचे कार्यकर्ते त्यांना नम्र विनंती आहे की आपण जेवढ्या गरजेला पुढच्या झालेल्या त्या बाजूला जरा सर्वांना व्यवस्थित जागा मिळेल आपण सर्वांनी जरा इथे आहे म्हणून आपण सेवा करा देवाची अशी आम्हाला नम्र विनंती आहे जागा मोकळी झाल्यामुळे व्यवस्थित धन्यवाद त्याचे सेवेकडे सगळ्यांनी आपल्या सेवेकडे काम केलेलं आहे त्या सर्व भाविकांच्या भक्तांच्या मनापुढे म्हणतो संजीव राजवाडी पंप चालू करावे 10 मिनिटं पाणी संपलेलं आहे संजीव राजवाडी त्यांनी पंप पाणी चालू करावं अशा चव्हाण असतील सर्व जे भाविक आहेत त्यांनी या पुढच्या एखादी ताई असतील भगिनी असतील आणि पुढच्या मित्र झाले त्यांनी एकत्र मोकळी करा सर्व भाविकांना गर्दी प्रचंड आहे त्यामुळे देवस्थानाला हात करून सर्व भाविकांचे भक्तांचे आभार मानतो मी आपण जेवढ्या ठिकाणी एका वेळ ठेवा जागा मोकळी होईल धन्यवाद आपण देवस्थानाचा मान सन्मान केल्याबद्दल जेवढ्या तुमच्या एका वेळ आले ते एका घरून ठेवा काही असतील भगिनी असतील मंत्री असतील आपल्या सगळे काढण्याचे ग्रामस्थ असतील इतर सर्व समाजातील मंडळी असतील त्यांनी पण आपण देवस्थानाला सहकार्य करावं जेवढ्या पुढच्या पत्र झालेल्या त्यांनी एकामेकांनी बाजूला व्यवस्थित लावावं त्यामुळे जागा मोकळी होईल आणि आपल्याला महाप्रसाद देण्यासाठी व्यवस्थित जागा होईल संजीव राजवाडी यांनी पाण्याचं पंप चालू करावे पाणी संपलेलं आहे प्रचंड गर्दी आपण सर्व सेवेकरी भक्त एका मिनिटात बाजूला ठेवा जागा मोकळी होईल आणि आमच्या व्यवस्थित महाप्रसाद देण्यासाठी जे जे आपली सेवा बंधूंचे पर्यंत आम्ही आभार व्यक्त करतो आपण सर्वांनी एकामेकास मदत करायची गर्दी प्रचंड आहे आणि प्रचंड लागणार महाप्रसाद भरपूर आहे दोन्ही थोडा आपणास विलंब होत आहे उशीर होत आहे तरी पण आपणास नम्र विनंती आहे की आपण देवस्थानाला सर्व भाविकांना सेवेकरांना आपले जेवढे कार्यकर्ते त्यांनी पुढच्या एकामेकांना घालून ठेवा आणि आपण ते लक्षात घेण्याबद्दल देवस्थानाच्या वतीनं आपलं
पुढच्या एका ठिकाणी घालून जागा मोकळी करावी. सगळ्या माणसाच्या बसण्याचा आपला जागा व्यवस्थित होईल. आपण जी सेवा करता त्याबद्दल मनापूर्वक धन्यवाद. महाप्रसाद भरपूर आहे. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा भरपूर द्या. आमच्या सेवेकरणाचं आणि पूर्ण रत्न आपल्याकडे आहे. आपल्याकडे आपल्या थाळीतील महाप्रसाद वेस्टेज जाणार नाही याची पण काळजी घ्यावी. आणि आपल्या थाळ्या तिथे वॉशपेशनमध्ये नेऊन ठेवाव्यात. डब्बा आहे तो आपण व्यवस्थित रिकामा झाल्याचा तो डस्टबिनमध्ये टाकावा अशी आपल्या कंपनीसाठी आहे. सर्व खुर्च्या खुर्च्या आलेल्या आहेत. आपले सेवेकरी भक्तगण यांनी मदत करावी. आपले कार्यकर्ते जागा उभी होईल आणि आपल्याला व्यवस्थित न भूतन भविष्याची अशी प्रचंड गर्दी रामेश्वरच्या चरणी उसळलेली आहे. त्यामुळे महाप्रसाद पण भरपूर आहे. महाप्रसाद चालू राहणार आहे. आपण आपल्या महाप्रसाद आपल्या थाळीमध्ये जेवढा पाहिजे तेवढा घ्या. आणि जेवढा लोकांनी झालेला खुर्ची आहे आपले सेवेकरी आपले भाऊ हे मदत करत आहेत. त्यांचं पण मनापूर्वक जागा मोकळी होईल. महिला मंडळींसाठी आणि पुरुषांसाठी मोकळ्या झाल्या असतील त्या खुर्च्या एकामेकात ठेवून आपल्या ग्रामस्थांनी
धन्यवाद असून आपण आपल्याचे ग्रामस्थ आपण देवाची सेवा करतो. कोणाचं जर आता बाजूला राहिले तर कोणी काम केलं पाहिजे सेवा आहे. आपण सर्व तुमच्या एकाने आले एकामेकांना सांगितलं आपल्याला जागा मोकळी होईल आणि महाप्रसाद आणि इथे प्रचंड असा जनसागर भक्तिभावाचा साजरा आलेला आहे. त्यामुळे सर्व भाविकांना महाप्रसाद मिळेल. महाप्रसाद भरपूर आपण जेवढा पाहिजे मागून घ्या. आमच्या सेवेकडे आपली उत्तम सेवा देत आहे. जरा आपण पटापट दाखवून जावं अशी विनंती आहे. अपेक्षेच्या प्रमाणे बाहेर गेलेली आहे. त्यामुळे देवस्थानात आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती आहे. सुखकार
जय देव जय देव जय देव राम जटाधर माहेश्वर कैवल्य दाता
वयोवृत्ताने गोष्ट झाली असेल तर प्रत्येक ग्रामस्थ वाडीवाडीतील आपले जे कार्यक्रम आहेत त्यांनी त्या एकामेकांचे कार्य चालू ठेवाव्यात अशी देवस्थानची वतीनं विनंती होईल आणि भक्तांना भाविकांना माहिती देण्यासाठी व्यवस्थापनाला उपलब्ध होईल. धन्यवाद. आमचे कार्यक्रम सगळे महासागरासाठी गर्दी उसळली भाविकांची या देवाच्या चरण जोडण्यासाठी सर्व भाविक भक्तगण या महासागरामध्ये देवाचा महाप्रसाद घेण्यासाठी आलेले सर्व भाविकांचं भक्तांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
कचऱ्याचं डबा नाही आहे. चालू आहे.